हाय फ्रेंड्स, फ्यूजन फूड बाय ज्योति मध्ये आपलं स्वागत आहे। मी आज तुम्हाला गोबी मंचुरियन राइस करून दाखवणार आहे। गोबी मंचुरियन फ्राइड राइस हे करून दाखवणार आहे। अगदी सोप्या पद्धतीनं आपण हॉटेल सारखी गोबी मंचुरियन फ्राइड राइस करू शकतो घरच्या घरी, ते पण पौष्टिक पद्धतीने। म्हणजे बाहेरचं आपल्याला शक्य होईल तेवढं, कोणाला आवडतं कोणाला आवडत नाही, हे घरचं कसं केल्यामुळं सगळेजण खातात, लहान ते मोठ्यापर्यंत सगळेजण हे खूप व्यवस्थित पोटभर खाऊ शकतात। आपण हे बाहेर जास्ती पैसे देऊन एकच प्लेट येतं, आपल्याला त्याच ह्याच्यामध्ये क्वांटिटीमध्ये आपण घरी सगळेजण व्यवस्थित असं गोबी मंचुरियन फ्राईड राईस खाऊ शकतात। चला आपण हे कसं करायचं पाहूया। मी बासमती तांदूळ घेतलेले आहे। आपण साधे तांदूळ घेतलं तरी चालतं, आपले जे रोज भात करतात ना आपण त्याचं केलं तरी चालतं। आणि ऑलरेडी ह्याचं एक मेन म्हणजे आपलं भात जरी उरलेलं असलं, शिळं भात जरी असलं कालचा भात नसला तरी सकाळचा भात संध्याकाळी जरी आपला उरलेला असला, भाजी वगैरे काही नसलं, त्याचा देखील आपण करू शकतो। मी तुम्हाला आता सध्या फक्त ताजा भाताचं म्हणजे करून भात करून दाखवत आहे, पण केलेल्या भाताचं देखील गोबी मंचुरियन फ्राईड राईस करू शकतो। आता मी हे दोन वाटी तांदूळ घेतलेलं आहे। तांदूळ आपण कोणतेही घेऊ शकतो, साधे पण घेऊ शकतो। याला आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे। भात एकदम थोडासा मोकळा व्हायला पाहिजे, दुसरं काहीच नाही, चिकट भाताचा होत नाही व्यवस्थित, त्याच्यामुळं भात मोकळा घ्यायला करायला पाहिजे। आपण हे भात तांदूळ दोन वेळेस धुवून घेत आहोत। त्याच्यानंतर आपल्याला एक वाटीला दीड वाटीच्या हिशोबाने आपण पाणी टाकायचं आहे। आपण साधं जर भात केलं तर आपण एक वाटीला दोन वाटी पाणी टाकतो, याला थोडंसं मोकळं हवं असतं। जर जर नसेल तर एक वाटीला दोन वाटी देखील आपण टाकू शकतो, असं काहीच नाही। मी एक वाटीला दीड वाटीच्या हिशोबाने पाणी टाकत आहे। खूप लवकर हा भात होतो। आता आपल्याला यामध्ये एक ते दीड वाटी एकच्या हिशोबानं पाणी टाकायचं आहे आपल्याला। हे दोन, यामध्ये कोणी मीठ टाकतं कोणी टाकत नाही, टाकलं तरी चालतं न टाकलं तरी चालतं, मी पण टाकणार नाही। हे तीन वाटी। आता आपण याला गॅसवरती ठेवून एक दोन शिट्ट्या करून घेऊया ना। आता आपण हे कुकर लावण्याच्या अगोदर एकदम आपला भात मोकळा मोकळा चिकट नाही व्हायला पाहिजे, म्हणजे आपण एक टेबलस्पून मध्ये तेल टाकायचं, अगदी एकच टेबलस्पून तेल टाकायचं। काय होतं त्याच्यामुळे एकदम सुटसुटीत मोकळा आणि एकदम छान असा भात होतो। इथं मी फुलगोबी घेतलेली आहे, याचे असे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहे। याला कोमट पाण्यामध्ये मी धुवून घेतलेलं आहे। साधी आपण हे फुलगोबी किंवा पण थोडंसं पाणी कोमट करायचं मगच धुवून घ्यायचं। मग काय होतं त्याच्यामुळे मध्ये जे छोटे छोटे काही का असलं तर ते निघून जातात आणि एकदम स्वच्छ होतात, त्याच्यामुळे ते तसं करायचं आहे। आता ह्यामध्ये पूर्ण पाणी काढून टाकलेलं आहे। यामध्ये मी हळद टाकत आहे। हे खूप टेस्टी होतं। त्यामध्ये मी एक छोटा टेबलस्पून लाल तिखट टाकत आहे। छोटा म्हणजे एकदम हळदीचा, आपल्या मोठ्या पोह्या खायच्या टेबलस्पूननी पाव टेबलस्पून लाल तिखट टाकलेलं आहे। आपण त्यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ टाकायचं आहे चवीपुरतं। थोडंसं लागतं का म्हणजे आपल्याला भातात देखील असतं, त्यामुळे यामध्ये थोडंसं आपण चवीपुरतं मीठ टाकायचं आहे। मी इथं तांदूळाचं पीठ घेतलेलं आहे। आपण शक्य होईल तेवढे पौष्टिक पदार्थ करण्याचा प्रयत्न करत आहोत, पौष्टिक पदार्थ जेणेकरून जे आपण आवड म्हणजे खात नाहीत मैदा वगैरे जेवढं टाळायचं शक्य होईल तेवढं आपण टाळायचं। मग यामध्ये आपण मैदा घालून करतो नेहमी, पण मी तुम्हाला तांदूळाचं पीठ करून ठेवलेलं होतं आहे माझ्याकडे, मी ते तांदूळाचं पीठ टाकत आहे। तांदूळाचं पीठ आपल्याला यामध्ये 2 ते 3 टेबलस्पून तांदूळाचं पीठ टाकायचं आहे।
दोन टेबलस्पून झालं, हे तीन टेबलस्पून लागलं तर आपण आणखीन परत टाकूया, नाहीतर गरज नाही. आपल्याला एकदम पुसक पुसक असं लावायचं आहे, जास्त असं मैद्यामध्ये डीप मध्ये करायचं नाही. म्हणजे तांदळाचं पीठ, सॉरी मैदा म्हटलं, तांदळाच्या पीठामध्ये आपल्याला पूर्ण डीप करायचं नाही. यामध्ये थोडंसं मी अद्रकची पेस्ट घालत आहे, जेणेकरून आपल्या ह्या मंचुरियनला खूप छान अशी टेस्ट येते. बाकी जास्त काहीच मसाले लागत नाहीत यामध्ये, खूप कमी मसाल्यामध्ये खूप कमी ह्याच्यामध्ये आपला हा भात होतो. एकदम मोकळा असा आपण भात करून घेतलेला आहे. यामध्ये आपण थोडं थोडंसं पाणी करून मिक्स करायचं आहे. आपण हे सगळं जे बॅटर आहे म्हणजे तांदूळाचं पीठ आहे ते सगळं आपल्या हे म्हणजे गोबीला लागलं पाहिजे. आपण हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा, हे आपलं व्यवस्थित असं मिक्स करून झालेलं आहे. आता आपल्याला हे फ्राय करून घ्यायचे आहेत. गॅसवरती कढई ठेवलेली आहे. आपण आता याला एक स्पूननी एक आपण मध्ये टाकायचं आहे. हे काय असतं म्हणजे कॉर्नफ्लॉवर टाकल्यामुळं आपल्याला हे क्रिस्पी येतं, मैदा आणि कॉर्नफ्लॉवर टाकल्यामुळं क्रिस्पी येतं म्हणजे कुरकुरीत होतं. मग मी फक्त तुम्हाला तांदळाचं पीठ टाकून क्रिस्पीपणा दाखवत आहे. तांदळाच्या पीठानं एकदम कुरकुरीतपणा येतो. हे आपल्याला एक असं यामध्ये टाकायचं आहे आणि याला आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. माझ्या व्हिडिओ चॅनलला जर आपण सबस्क्राईब नाही केलं तर सबस्क्राईब करा, बेलच्या आयकॉनला दाबून ऑल करा, म्हणजे माझे नोटिफिकेशन आपल्याला कंटिन्यूमध्ये पाहता येतील. आपण या आपल्या सगळ्या व्हिडिओमध्ये शक्य होईल तेवढं आपण काय करणार आहोत, हेल्दी रेसिपी आणि घरच्या साहित्यापासून करून दाखवणार आहोत. जास्ती बाहेरचं गरज नाही आणायची. प्रत्येक वस्तू आपण सगळेच वस्तू घरामध्ये स्टोअर करून ठेवतोच, आपण त्याच वस्तूपासून आपण हे असे अनेक पदार्थ करून खाऊ शकतो. आपल्याला हॉटेलमध्ये ढाब्यावरती जायची काहीच गरज नाही. सध्या कोरोनाचा काळ असल्यामुळं तर ह्या गोष्टी 100% टाळायला पाहिजे बाहेर जायचं. सगळा पदार्थ आपण पौष्टिक पद्धतीनं घरच्या घरी खाऊ शकतो आणि अगदी सोप्या पद्धतीनं कमी क्वांटिटीमध्ये प्रत्येकजण जास्त खाऊ शकतो. बाहेर काय होतं, पैसे जास्त लागतात पण क्वांटिटी कमी येते. आता आपल्याला हे एकदम असे क्रिस्पीपणा मीडियम गॅसवरती तळून घ्यायचं आहे. हे पहा, आपले एकदम क्रिस्पी असे तळून झालेले आहेत. याला आपण काढून घेऊया. हे पहा, आपला एकदम मोकळा असं कसं भात तयार झालेला आहे. खूप मोकळा तेल घातल्यामुळं दाणा एकमेकाला अजिबात चिटकत नाही. आता आपल्याला याला एका ताटामध्ये काढून थंड करायचं आहे. हे थंड झाल्यानंतर मग आपण फ्राईड राईस याचं करूया. तो हे भात आपला थंड होईपर्यंत आपण मंचुरियन कसं करायचं ते पाहूया. हे पहा, आपला भात ह्या व्यवस्थित असं मोकळासक झालेला आहे. आता आपल्याला याच्या पुढची कृती पाहायची आहे. मी इथे कढई टोपलं काही चालतं, मी एक टोपलं एक पांढरं टोपलं ठेवलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला थोडंसं आलं टाकायचं आहे. आलं मिक्सर केलेलं आहे, आलं टाकायचं आहे आपल्याला. अगदी थोडंसं तेल टाकलेलं आहे ऑलरेडी मी. त्यामध्ये आपल्याला हे व्यवस्थित असं तळून घ्यायचं आहे. जास्ती काहीच लागत नाही, खूप लवकर होतं आपला फ्राईड राईस. मी मिरची घेतलेली आहे कट करून, एकदम बारीक कट करून ते मिरची पण टाकायची आहे. यामध्ये आपल्याला व्हेजिटेबल आवडत असतील तर आपल्याकडं गाजर वगैरे काही व्हेजिटेबल असलं ते पण टाकू शकतो. नसलं तरी साधं पण आपण फ्राईड राईस करून खाऊ शकतो. मी तुम्हाला साध्या प्रकारचं फ्राईड राईस करून दाखवत आहे. त्यामध्ये मी फक्त पानगोबीचे असे लांबट असे काप केलेले आहेत ते टाकत आहे. मीठ अगदी आपल्याला चवीनुसार टाकायचं आहे. जास्त मीठ लागत नाही, सॉसमध्ये पण मीठ असतं. परत मंचुरियनला मीठ टाकलेलं आहे. भातामध्ये मी मीठ टाकलेलं नाही, त्यानुसार आपल्याला यामध्ये मीठ टाकायचं आहे. आपल्याला जास्तीत जास्त 1 ते 2 मिनिट आपल्याला परतून घ्यायचं आहे, जास्ती वेळ नाही घ्यायचं आहे. त्याच्यामुळेही साधं भात आपलं थंड भात असले तरी चालतं. ऑलरेडी आपण करून ठेवलेलं भात, सकाळचा भात, संध्याकाळी आपल्याला अशा प्रकारचं काहीतरी वेगळं आपण करून खाऊ शकतो.
त्यामध्ये मी आपल्याला काळी मिरपूड टाकत आहे, पाव टेबलस्पून काळी मिरपूड टाकत आहे, पाव टेबलस्पून गॅसची फ्लेम आता आपल्याला बारीक करायची आहे, रेड चिली सॉस नसलं तरी पण चालतं, रेड चिली सॉसच्या ऐवजी मी काय टाकत आहे चिली फ्लेक्स, हे चिली फ्लेक्स मी घरच्या घरी करून ठेवलेलं आहे, याचा व्हिडिओ पण आपल्याला शेअर करणार आहे, हे चिली फ्लेक्स आपल्याला एक टेबलस्पून चिली फ्लेक्स टाकायचं आहे, रेड चिली सॉस असेल तर रेड चिली सॉस मी शक्य होईल तेवढं आपल्या घरामध्ये जे असतील त्याच्यापासून करून दाखवणार आहे, मी 2 ते 3 टेबलस्पून मी सोया सॉस घेतलेला आहे, ते पण आपल्याला यामध्ये टाकायचं आहे, 4 टेबलस्पून टोमॅटो सॉस घेतलेला आहे, ते पण आपल्याला यामध्ये टाकायचं आहे, ते व्यवस्थित असं आपल्याला परतून घ्यायचं आहे, आता हे जे आपण मंच्युरियन केलेलं आहे ते आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे, हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित, मिक्स झालेलं आहे, याचमध्ये आपल्याला आता हे राईस टाकायचं आहे, हे पहा एकदम मोकळा असा आपला राईस आहे, त्याला आता आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, हे पहा आपलं व्यवस्थित असं मिक्स झालेलं आहे, खूप सुंदर खूप टेस्टी असं आपलं आहे गोबी फ्राईड राईस तयार झालेलं आहे, आपण याला सर्विंग डिशमध्ये काढून घेऊया, हे पहा आपला मस्त असा गोबी मंचुरियन फ्राईड राईस तयार झालेला आहे, घरच्या घरी फ्राईड राईसचा मसाला नाही काही नाही, सगळं घरच्या साहित्यापासून आपण अगदी हॉटेलसारखा गोबी मंचुरियन फ्राईड राईस तयार केलेलो आहे, खूप टेस्टी खूप छान दिसत आहे, अगदी सोपी रेसिपी आणि हेल्दी रेसिपी आहे, आपण नक्की ट्राय करू शकतो, आपण भात जर आपलं भात असला जास्त क्वांटिटीचं भात केलेलं उरला जर आपण भात आता हे अगदी अप्रतिम रेसिपी आहे, खूप छान लागतं, हा व्हिडिओ पाहिल्यानंतर माझ्या व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा, धन्यवाद.